माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आज छायाच रेसिपीच्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी शेंगदाणा चिक्की. तुमच्या मुलांनाही नक्कीच आवडेल. अगदी चमकदार, खायला एकदम चविष्ट आणि खुसखुशीत अशी शेंगदाणा चिक्की आपण बनवूया. नमस्कार, छायाच रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येवले तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेंगदाण्याच्या चिक्कीची रेसिपी शेअर करणार आहे. खायला एकदम चविष्ट आणि खुसखुशीत अशी. थंडीच्या दिवसात गोड शेंगदाणे खाल्लेच पाहिजे, नाही का? याआधी मी तुमच्यासोबत तिळगुळाच्या वडीची रेसिपी शेअर केली आहे, ती पण जरूर बघायची आहे. आता मी तुमच्यासोबत शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी शेअर करणार आहे आणि व्हिडिओ हा पूर्णपणे बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघण्यासाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे जरूर करायचं आहे आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी बघायला मिळतील. आणि प्रथम तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावो. आणि आपण लवकरच लाईव्ह सेशनमध्ये भेटणार आहोत. मी लाईव्ह सेशन हे स्टार्ट करणार आहे आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ही वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे 2-2 भाग केलेले आहेत. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटीलाही कमी आहे. आणि अर्धी वाटी आपण साखर घेणार आहोत. हे दोन्हींचं प्रमाण सारखं घ्यायचं आहे. आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. 1 टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर प्रथम आपण गॅसवर कढई ठेवूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. आपण गॅस पेटवून घेऊया. यात आपण 1 टीस्पून तूप टाकलेलं आहे. हे तूप आपण सगळीकडे थोडं पसरून घेऊया. तूप हे वितळलेलं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि यात गूळ टाकून द्यायचा आहे आणि ही साखर पण टाकून द्यायची आहे आणि याला कमी गॅसवर मेल्ट होऊ द्यायचं आहे. गॅस फुल नाही करायचा, थोडा मीडियम हाय केला चालेल. शक्यतोवर याला कमी गॅसवरच मेल्ट करायचं आहे. आणि यात आपण 1 टेबलस्पून पाणी टाकणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही. 1च चमचा पाणी मी घातलेलं आहे त्यात. आणि गरज पडली तरच आपण अजून 2 चमचे पाणी त्यात घालणार आहोत. मी गॅस थोडा मोठा करते आहे. किंचित फ्लेम वाढवलेली आहे गॅसची मी. आपला पाक होईपर्यंत पोळपाटला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही खाली गॅसच्या ओट्यावर जरी लाटलं तरी चालेल. ओटा स्वच्छ करून घ्यायचा पण त्याच्यासाठी. हे तूप व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. इथे आपला गूळ हा मेल्ट झालेला आहे. अजून साखरचे दाणे दिसतात आहे त्याच्यामध्ये. आपण थोडं पाणी घालूया 1 चमचा त्यात. साखर आपली अजून विरघळलेली नाही आहे, त्यामुळे 1 चमचा पाणी घालायचं आहे. पाकातली साखर ही पूर्णपणे विरघळू द्यायची. गरज पडलं तर थोडं पाणी टाकायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी केलेली आहे पुन्हा मी. आपण पाक पाण्यात टाकून बघूया. अजून कच्चा आहे, असं तुटत नाही येतो अजून ताणला जातोय. अशी चिक्की जर बनवली ती दातात अटकेल. आपल्याला थोडी कडक बनवायची आहे. साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे आणि कधी तुम्हाला वाटलं की साखर आपली वितळत नाही आहे गुळासोबत, तर थोडं पाणी टाकून द्यायचं, अजून 2 चमचे वाढवून. म्हणजे मग साखर वितळून जाते व्यवस्थित. गुळाचा रंग चेंज झालेला आहे इथे आपला. आपण गुळ पुन्हा एकदा चेक करूया. पाक अजून झालेला नाही आहे आपला, तो असा ताणला जातो आहे. पाकाचं तुकडं पडलं पाहिजे, अशा पद्धतीने पाक बनवायचा. आपण पुन्हा एकदा चेक करूया. इथे आपला पाक हा झालेला आहे, त्याचं तुकडं पडायला लागलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यात आपण ही जी बेकिंग पावडर घेतलेली आहे 1 टीस्पून, ती टाकून द्यायची आहे. वेलची पावडर टाकायची आहे. आणि थोडं तूप पण टाकायचं आहे त्यात. अर्धा चमचा तूप घातलेला आहे मी. तुपामुळे चिक्कीला कलर छान येतो. आपण यात जेवढे बसतील, जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे टाकूया. आता आपण हे मिश्रण त्या पोळपाटवर काढून घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे ट्रे असेल त्यात टाकलं तरी चालेल. मी आता पोळपाटवरच काढणार आहे, कारण आपल्याला ते लाटायचं आहे. लाटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आपण याला गरम गरमच सुरीने कट करून घेऊया. गरम असतानाच कट करून घ्यायची आहे, नाहीतर नंतर आपल्याला ते कट नाही करता येत. मग असं लाटल्यानंतर तुम्हाला जर गोल असे शेप पाहिजे असतील तर वाटी घ्यायची आणि अशा वाटीने हे गोल करून घ्यायचे आहेत. त्या पण वड्या छान दिसतात. आता आपण हे चौकोन तुकडे केलेले आहेत नेहमीप्रमाणेच. अशा पद्धतीने ही चिक्की बनवायची आहे आपल्याला आणि आपण याला आता गार होऊ देऊ आणि मग त्याचे तुकडे व्यवस्थित मोकळे करूया. इथे 10 ते 15 मिनटं आपण ठेवलेलं होतं. आता आपण याला मोकळं करूया आणि ह्या प्लेटमध्ये मी ते सर्व करून घेणार आहे. एक एक तुकडा आपण बाहेर काढूया त्यातला. अगदी छान आपली चिक्की झालेली आहे, मस्त खुसखुशीत. मी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे. अगदी मस्त चिक्की आपली झालेली आहे. आणि ह्या पद्धतीने बनवायचे आहे. सोडा टाकल्यामुळे काय होतं, ते ठिसूळ होते छान. तुम्ही सोडा टाका. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा असेल तो टाकायचा, खायचा सोडा, पण तो थोडा कमी घालायचा. आणि बेकिंग पावडर असेल तर शक्यतोवर बेकिंग पावडरच घाला. मी पुन्हा तुम्हाला एक तुकडा तोडून दाखवते. चिक्कीला चमक पण खूप छान आलेली आहे आपल्या. इथे आपली शेंगदाण्याची चिक्की ही तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत आणि छान. हिवाळ्याच्या दिवसात आपण हे खाल्ली पाहिजे, पौष्टिक असते. मी तुम्हाला यातला एक तुकडा तोडून दाखवते. येते ना आवाज? आवाज येतोय ना? तर अशा पद्धतीने चिक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करायचे आहेत. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा पद्धतीने शेंगदाण्याची चिक्की बनवायची आहे आणि खायची पण आहे. आणि पाक बनवताना थोडी काळजी घ्यायची. जर तुम्हाला वाटलं कधी कधी काय होतं, साखर लवकर वितळत नाही, एखाद्या वेळेसच असं होऊ शकतं, म्हणून थोडं पाणी, आपण 2 चमचे पाणी टाकलेलं होतं, 2 टेबलस्पून, तर अजून 2 टेबलस्पून टाकून द्यायचं आहे. म्हणजे साखर वितळून पण जाते, घाबरून नाही जायचं त्याच्यासाठी. आणि पाक हा पाण्यामध्ये चेक करून घ्यायचा आहे आणि त्याचं व्यवस्थित तुकडं पडल्यानंतरच आपण त्यात थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे किंवा बेकिंग पावडर टाकायची आहे 1 टीस्पून. आणि मग त्यात शेंगदाणे टाकायचे, थोडे थोडे टाकायचे. पाक कमी जास्त होऊ शकतो आपल्याकडनं, तर पाकात मावतील एवढे शेंगदाणे टाकायचे हळूहळू आणि व्यवस्थित मिक्स करून मग पोळपाटवर किंवा एखाद्या ताटाला आधीच तूप लावून ठेवायचं.
वेळेवर नाही लावायचं, नाहीतर मग तो पाक कडक होऊन जातो आणि मग ते चिक्कीचं काहीतरी वेगळं होऊन जातं. म्हणून तसं नाही करायचं. ताटाला किंवा पोळपाटला तुम्ही ज्या भांड्यात ती चिक्की थापणार आहात त्याला सुरुवातीलाच तूप लावून ठेवायचं आहे आणि मग त्याच्यात पटकन पाक झाल्यानंतर लगेचच ते त्यात टाकून द्यायचं आहे मिश्रण. त्या ताटात किंवा पोळपाटवर टाकून लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वेगळा शेप द्यायचा असेल तर त्या शेपमध्ये पण तुम्ही कापू शकता. तर अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.